शाळेतल्या रेकॉर्ड्स मध्ये कुठंच मला तुझं नाव नाही सापडलं. मी त्यांच्या घरी गेलो आणि अचानक मला सांगण्यात आलं की काही अपरिहार्य कारणास्तव आज कार्यक्रम होऊ शकत नाही. का आणि कशाला आलेस तू? मी कधी विचारच केला नव्हता हो की माझ्या बाळाच्या नशिबी असा इतका उबदार पाळणा असेल कधी. आता येतंय माझ्या लक्षात, दादाचा त्यांच्याशीच माझं लग्न व्हावं आग्रह काय. काल एका गालावर भारताचा नकाशा उठवलाच आहे, आज दुसऱ्या गालावर चिंचा उठवू का? का असं वागतेस माझ्याशी तू आनंदे? गुमान उठ इथन आणि आज जा. असंच वागायचं असेल तर मग आलीस कशाला इथे? येळ येईल ना तेव्हा ते बी कळल. धमकवतेस मला तू? तुला काय वाटलं मी घाबरेन? तशीच वेळ पडली ना तर हात वर करून मोकळा मी सांगेन तुम्हाला तुझा माझा काही संबंध नाही. तुझा माझा काय आणि कसा संबंध आहे ना ते तुला बी ठाव आहे आणि मला बी ठाव आहे. आणि उद्या म्या ठरवलं तर ते जगाला बी ठाव होईल. तवा इथनं उठायचं आणि आज जायचं. काही दिवसांनी घरची धुनी धुवायचीच आहे तुले. आत दारची धू जा. तुला सचिन म्हात्रे बद्दल काय माहिती असेल योगिता? जगावी जायचंच नाही त्याची माहिती काढायची कशाला? अगं पण माहिती न काढताच त्या गावाला जायचं नाही हे का ठरवायचं? नाही तू का सारखं सारखं मला त्या माणसाबद्दल सांगायचा प्रयत्न करतेस? मी अजून तुला त्यांच्याबद्दल काहीच सांगितलं नाहीये. मला सगळं माहिती आहे. स्वतःचं घर आहे, नोकरी आहे, सुदूर होते. काही महिन्यांपूर्वीच बायको गेली त्यांची. कशी गेली ती माहिती? खून झाला तिचा. तो कुणी केला माहितीये? त्यांच्या आईने. काय? आणि ह्या माणसाने शेवटपर्यंत लढा देऊन आपल्या आईला गजाआड केलं. कारण ज्या माणसाला माणुसकीची न्यायाची एवढी चाड आहे त्याला तू नकार देस. आणि कुणासाठी? तर ज्याने तुला घरातले दागिने चोरून पळून जायचा सल्ला दिला त्याच्यासाठी. माई, मोहनची तुलना या सचिन मात्रेशी करतच नाहीये कारण ती होऊ शकत नाही. एक काम कर, तुझ्या त्या हर्षदाला सांग म्हणावं मी आज तिच्या वडिलांना भेटायला येतोय. दादा पण जरा सांभाळून. म्हणजे? नाही, माझं लग्न करून देईन असं म्हटलंयस तू. त्यांचं डोकं गरम आहे आणि तू घाबरलायस का? तुम्हाला घाबरवतोयस? नाही, मी घाबरत वगैरे नाहीये पण माझं लग्न जुळण्याऐवजी तुटायला नको. जुळेल. जुळेलच. तिचा बाप आरती ओवाळेल तुझ्या पुढे. जा सांगा त्यांना म्हणावं हर्षवर्धन भोसल्यांच्या स्वागताला तयार राहा. निघा. येतो.
हॅलो हर्षदा, गुड न्यूज. कोण बोलतंय? माझ्याशिवाय तुला अजून कोण गुड न्यूज देत? सॉरी, मला वाटलं माझ्या मावस भावाचा आवाज. मावस भाऊ? तुला असं किती मावस भाऊ आहेत ग? ओके सॉरी, भडकू नकोस रे, जरा चेष्टा केली की भडकलास. बर बोल, काय गुड न्यूज आहे? अगं ऐक, आज रात्री दादा तुझ्या बाबांना भेटायला येणार आहे. बर, बस तुला आनंद नाही झाला? झाला ना, पण बेस्ट लक तुझ्या दादासाठी. बेस्ट लक तुझ्या बाबांसाठी. तुझा सचिन विषयी काय निर्णय झालाय संयोगिता? हे तू विचारतेस की तुझ्या तोंडून दादा विचारतोय? असल्या खेळामध्ये मला अजिबात रस नाहीये, हे मी तुला आधीही सांगितलंय, आत्ताही सांगते. तुझ्या सुखाहून दुसरी कुठलीही गोष्ट या जगात माझ्यासाठी महत्वाची नाहीये. तुझा माझ्यावर विश्वास नाहीये. तसं असेल तर मग मी तुला काहीच विचारणार नाही. तसं नाही आहे वहिनी, तुझ्याला सगळ्यांनीच टोचलेलं असतं ना, त्याच्यावर कोणी मायेनं पुंकर जरी घातली ना तरी त्याचा अंगशः अर्थ बोलणं झाल्यानंतर त्या गोष्टीचा खूप विचार केला. आईशी पण बोलले, माईकडून सचिन बद्दल जे कळलं ते ऐकून म्हटलं हा माणूस चार चौघांसारखा नाही, जो न्यायासाठी आपल्या आई विरुद्ध लढायलाही मागे पुढे पाहत नाही. त्या माणसाबद्दल त्याला न भेटताच माझ्या मनात आदर आहे. पण काय, पण वहिनी काही गोष्टींची खात्री करून घ्यायची, ती पटल्यानंतरच मग मी माझा निर्णय देईल. Thank you.
कोण मी तू काय काम आहे? मी हर्षवर्धन, हर्षवर्धन भोसले. काय काम का हाडलं? मल्हारराव शेलार कोण? त्यांना जरा भेटायचं होतं. मलाच मल्हारराव शेलार म्हणते. काय काम आहे? असं दरवाजात. मला वाटलं तुम्ही पाहुण्यांना आत तरी येऊन देत असाल. ते पाहुण्याच्या आणि त्याच्या कामाच्या लायकीवर अवलंबून असते. बोला. मी तुमच्या मुलीच्या सोयरिकीसाठी आलो होतो. पार्वती शिंगरू धाडलं होतं त्याचं कोण बी तू? भाऊ, मोठा भाऊ. बर बर, ये हात ये. तुला काय रीत भात शिकवलीच नाही का भिकुनी? माया आधी बसण्याबद्दल नाही बोललो. बस बस, ढाकल्या भावाले एकट्यालाच दाटले तुम्ही सोयरिकीच बोलायले. त्याला एकट्यालाच जावं असं वाटलं. त्याच्या वाटेत आडवे आलो नाही आम्ही. भोसले आहे तो. त्याला जर स्वतःची लढाई स्वतः लढाविषयी वाटत असेल तर इथे आल्यावर काय झालं बे? शेलाराले पाहून शेपूट कायले घातलं त्यांनी? शेपूट नाही घातलं त्यांनी. तुम्ही त्याला घाबरवण्याकरता त्याच्या अंगावर ओरडलात, पण तुमचा मान राखायचा म्हणून गप्प राहिला तो. आणि मग तुले धाडलं त्यांनी घाबरण्यासाठी? घाबरायचं असेल ना तर माझ्या नावातनं भोसले आडनाव आधी काढून टाकीन मी. अरे काऊन मगापासून भोसले भोसले करून राहिला बे तू? आम्ही बी शेलाराव, शिलाहार राजघराण्याचे वंशज. असाल असाल, राजेही असाल. शिलाहार राजे होते त्या टायमाले, सांगतो तुले. बस, यापुढे काही ऐकून घ्यायची माझी इच्छा नाही. मी ज्या कामा करता आलोय त्यावर बोलण्याची तुमची इच्छा नसेल तर मी निघतो. धमक्या कोणाला देतो मी? तू मल्हारराव शेलार आले तस समजायला माझी काहीच हरकत नाही. पोरीचं लग्न व्हायला हवं का तुटायला हवं? यायच्या भावाशी. हो
दोघांचं प्रेम आहे एकमेकावर. तुम्हाला कसं कळलं? पेपर छापून आलं तर काय? उगा फाटे फोडू नका. हो पाहुण तुम्ही बसा बसा. ए चहाचं बघ गा हर्षा, जर जमवायचं तिथे तोडायची भाषा नाही आला. कुठलं काय फरक पडतो? याच्या भावासारखे 50 उंडगे सापडतील ना गल्ली. बास जेवढं झालं तेवढं पुरे झालं. भोसल्यांच्या इज्जतीचा पंचनामा ऐकून घेण्याची माझी इच्छा नाही आणि तुम्हाला तो अधिकारही नाही. माझ्याच भावाचं चुकलं. त्यांनी माणसाच्या पोरीवर प्रेम करण्याऐवजी रानगव्याच्या पोरीवर प्रेम केलं. काय तुझ्या म्हणजे मले रानगवा बोलला तो क्या इले बे माहितीये? माझ्या एका थडकीमध्ये चिंधड्या उडतील. मर्दी ये चिरट्याला मारून कोण फासावर जाणार आहे? ते सोडा सोडा मारा ना. त्या इले बाहेरचा रस्ता धावून येतो. इब्रत कुमार चल निक. मी बोलतीये. मी कोण? मी मोहन. असं काय करतोयस? झोप येतेस का तू? हा संयोगिता बोल काय. मोहन अरे माझ्या घरचे इथे दुसऱ्याच माणसाशी माझं लग्न लावायचा घाट घालतायत आणि मी काय करू? मोहन अरे असं काय करतोयस तू? बघ संयोगिता, जोपर्यंत तू ते घर सोडून निघून येऊ शकत नाहीस ना तोपर्यंत आपलं काहीही होणार नाही. संयोगिता तुझ्यासाठी मी जेलची हवा सुद्धा खाल्ली आहे. आता आणखीन काय करू? हे बघ मी परत एकदा प्रयत्न करायला तयार आहे. जमलं तर आजच रात्री. फक्त तू नाही ते दागिने ते सुद्धा. हो म्हणूनच म्हणूनच एवढं प्रेम करतो मी तुझ्यावर. संयोगिता ही जी तुझी काही जिद्द आहे ना माझी माय नेहमी म्हणते. मोहन मी फोन ठेवते. माझं आयुष्य बर्बाद करण्याचा विडा उचललायस ना तू. आधी माझं बाळ हिरावून घेतलंस माझ्यापासून. ते सगळं विसरून मी परत कुठे जगायचा प्रयत्न करत होते तर मी घेतलेले दोन्ही निर्णय तुझ्या हिताचेच होते. आता येत आहे माझ्या लक्षात दादाचा त्यांच्याशीच माझं लग्न व्हावं आग्रह काय कळतंय मला आता.